देवगड इथं पहिल्यांदाच जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्सच्या नव्या दालनाचा शुभारंभ सोहळा पार पडला। या सोहळ्याचा शुभारंभ आसावरी आनंद पेडणेकर यांच्या शुभहस्ते करण्यात आला। या शुभारंभ प्रसंगी पेडणेकर ज्वेलर्सचे मालक आनंद जगन्नाथ पेडणेकर, आदित्य आनंद पेडणेकर, आसावरी आनंद पेडणेकर, रोमा आदित्य पेडणेकर, कर्मचारी सिमरन कदम, कमलेश साळकर आणि अन्य अनेक जण उपस्थित होते। या सर्वांचं स्वागत शोरूमचे मालक आनंद पेडणेकर यांनी केलं। यावेळी माजी आमदार ॲडव्होकेट अजित कोकटे यांच्यासह अनेक नागरिकांनी भेटून आनंद पेडणेकर यांना शुभेच्छा दिल्या। ग्राहकांच्या सेवेसाठीच आम्ही पूर्ण कोकणात आमच्या शाखा घातल्या आहेत। अगदी खेड, दापोली, रत्नागिरी, कणकवली, सावंतवाडी पर्यंत आहे आणि म्हणूनच आता आम्ही देवगडात शाखा घातली आहे की तुम्हाला सोयीचं, ग्राहकांना सोयीचं पडावं म्हणून, की खूप दूर जावं लागू नये। कारण आम्ही कणकवलीत सुद्धा आमची शाखा होतीच, इथून लोक यायची कणकवलीच्या दुकानात, म्हणून आम्ही त्यांच्यासाठी खास देवगडात दुकान घातलं। इथे आता देवगडमध्ये आम्ही आत्ताच आमचं 20वा दालन घातलं आहे जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्सचं। तर खूप छान प्रतिसाद मिळाला आम्हाला। आम्ही गेले काही वर्ष इथे सातत्याने एक्झिबिशन्स करतोय। तर दरवेळेला आम्ही जेव्हा एक्झिबिशन करायचो तेव्हा आम्हाला आमचे कस्टमर सांगायचे की इथे नक्की या, इथे नक्की दुकान घाला, आणि त्यांच्याच सांगण्यावरून आम्ही आज इथे एक मोठं दुकान घातलं आणि तितका छान प्रतिसादही मिळतोय। आज संध्याकाळी सुद्धा आम्हाला खूप अपेक्षा आहेत की कस्टमर्स नक्की येतील आणि देवगडला शोभेल असंच दुकान घातलेलं आहे। सो नक्की येऊन एकदा भेट देऊन जा। इथे आम्ही वेगवेगळ्या आमचे उत्सव असतात, वेगवेगळे कलेक्शन्स आम्ही लॉन्च करत असतो। तर नुसतंच एक सोन्या चांदीचं दुकान नाही, पण देवगडवासियांसाठी वेगळं काहीतरी त्यांना एक्सपिरियन्स करायला मिळेल। एक ब्रँड कसा असतो महाराष्ट्राचा, मराठी ब्रँड, मग विवाह उत्सव असो किंवा डायमंड फेस्टिवल असो, वेगवेगळे कलेक्शन, आमचं आम्रपाली कलेक्शन, कृतिका कलेक्शन, किंवा त्यांना दर महिन्याला नुसतं सेविंग करून वर्षाच्या एंडला एक दागिना घ्यायचा असेल तर आमचे सुवर्ण संचय सुद्धा आहेत। सो अशा बऱ्याच गोष्टी तुम्हाला इथे बघायला मिळतील। सो नक्की एकदा येऊन आज तो पहिलाच दिवस असल्यामुळे मी तो तसा तुम्हाला सांगणार नाही। मिळेल तो प्रतिसाद आम्हाला सहकार्य करणार आहे असं मला आपलं वाटतं। आणि आपण लोकांपर्यंत पोचावं हीच इच्छा, की मी कोणतरी आहे किंवा मी सोनार आहे आणि ती इच्छा सगळ्या लोकांना पोचावी आणि त्यातून चांगले मार्ग निघावे हीच सदिच्छा आहे त्यांना। आणि ह्या कामासाठी मी देवगडमध्ये जे दुकान घातलं त्या दुकानाला लोकांनी आपल्याप्रमाणे, स्वतःप्रमाणे आपलं काहीतरी आहे हे समजून मला त्यांनी सहकार्य केले, त्याबद्दल मी सर्व त्यांचं आभार मानते। नमस्कार। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।